बालमित्रांनो, आपण पाहिलं की समीर च्या आजीला दवाखान्यात घेऊन तिला औषध घेऊन माघारी पुन्हा घरी पोहोच केलं नीता आणि आपल्या रमेशनं. नीता आणि रमेशचा वडिलांचा वाढदिवस होता. ती वाट बघतच थांबलेले. हे घरी गेले तेव्हा त्यांनी भेटकार्ड दिलं, पण भेटकार्ड दिल्यानंतर तरी सुद्धा त्यावेळेला हा रमेश बाबांना म्हणाला, बाबा आम्हाला तुम्हाला बॅग द्यायची होती, पण काय झालं म्हणून बाबांनी विचारलं. तेव्हा नीता आणि रमेशने सांगितलं की कसं समीरची आजी आजारी होती आणि 4 दिवस तापानं खूप फणफणत होती आणि तिच्याजवळ काहीसुद्धा पैसे नव्हते. जर ती बरी झाली नसती तर काय झालं असतं. मग तिला आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो आणि ते साठवलेले पैसे त्या कामासाठी वापरले. त्यावेळेला बाबा म्हणाले, मुलांनो तुम्ही आजीच्या उपचारासाठी पैसे खर्च केले, हे खूप छानच काम केलं, यातच मला सगळं मिळालं. पहा, चांगलं काम केल्यानंतर कुठल्याही आई बाबांना हा मुलांचा अभिमानच वाटतो. गुणी मुलं सगळ्या आई वडिलांना प्रिय असतात. जसं पहा, आपल्या आई वडील सुद्धा आपल्याला चांगलं काम केल्यावर शाबासकीच देतात. म्हणून आपल्या स्वतःपेक्षाही इतरांचा विचार करणारी मुलं ही गुणी असतात, चांगली असतात. आता आपण स्वाध्याय पाहूया. साठवलेल्या पैशांतून रमेश व नीता काय आणणार होते? साठवलेल्या पैशांतून रमेश व नीता बॅग आणणार होते. रमेश व नीता यांनी साठवलेले पैसे कशासाठी खर्च केले? रमेश व नीता यांनी साठवलेले पैसे समीरच्या आजीच्या औषध उपचारांसाठी खर्च केले. रमेश व नीताने बाबांना कोणती भेट दिली? रमेश व नीताने बाबांना भेटकार्ड भेट दिले. तुम्ही तुमच्या आई बाबांचा वाढदिवस कसा साजरा कराल हे तुम्ही उद्या मला सांगायचं, की तुम्ही आपल्या तुमच्या आई वडिलांचा वाढदिवस कसा साजरा करणार. आता सांगा, रमेश व नीता यांचे कोणकोणते गुण तुम्हाला आवडले? पहा, रमेश आणि नीतांचा चांगला गुण म्हणजे त्यांनी पैशाची बचत केली. पैसा खाऊचा दिलेला पैसा खाण्यासाठी वापरला नाही, पैशाची बचत करणं हा एक चांगला गुण त्यांच्याजवळ होता. दुसरा चांगला गुण म्हणजे आई वडिलांच्या वाढदिवसासाठी त्यांनी त्यातून बॅग घ्यायचं ठरवलं, भेटकार्ड तयार केलं. वडिलांना भेट देण्यासाठी त्यांनी पैसे साठवून ठेवलेले आणि त्यातून बॅग घ्यायचंही ठरवलं. त्याबरोबरच रमेश आणि नीताचा चांगला गुण, ते चांगले भाऊ बहीण आहेत. ते दोघंही एकमेकांचा विचार करतात आणि दोघंही मिळून विचार करतात, मिळून ठरवतात. दोघांचे मिळून असलेले पैसे त्यांनी समीरच्या आजीच्या औषध उपचारासाठी वापरले. म्हणजे त्यांच्याकडं भूतदया, परोपकार वृत्ती, दुसऱ्याला मदत करण्याची वृत्ती ह्या असे चांगले गुण आहेत. त्यांच्यामध्ये दयाभावना आहे, करुणा आहे, मैत्री आहे. मुलांनो, तुम्ही फार चांगलं काम केलं आहे असे बाबा का म्हणाले? कारण बाबांना समीरच्या आजीच्या औषध उपचारासाठी मुलांनी पैसे खर्च केलेले होते. समीरच्या वडिलांना हे आवडलं की माझ्या वाढदिवसासाठी बॅग घेण्यापेक्षाही आजीचा जीव वाचवण्यासाठी तिच्या औषध उपचार वेळेवर करणं हे फार महत्त्वाचं होतं. आणि हे चांगलं काम मुलांनी केलं आणि तेही स्वतःहून विचार करून केलं, कुणालाही न विचारता. एक चांगलं काम केल्यानंतर कुठल्याही बाबांना आनंदच होतो. पहा, या ठिकाणी आपण लिंग समजून घेणार आहोत. पुल्लिंग तो मुलगा, स्त्रीलिंग ती मुलगी, नपुसक लिंग ते झाड, पुल्लिंग तो बैल, स्त्रीलिंग ती गाय,
नपुसकलिंग ते हरिण। आता या ठिकाणी लक्षात ठेवा, ज्या शब्दाचा बोध तो पुरुष जातीचा आहे, स्त्री जातीचा आहे का नपुसक लिंग, म्हणजे ते लिंग कोणता आहे हे ज्या शब्दातून समजतं ते समजण्यासाठी आपण तो, ती आणि ते असे शब्द वापरतो। पहा, तो पेन, म्हणजे पेन हा शब्द कसा झाला, पुल्लिंगी शब्द झाला। ती वही, वही हा कसा शब्द झाला, स्त्रीलिंग। ते दप्तर, दप्तर हा नपुसकलिंग शब्द झाला। अशा पद्धतीनं आपल्याला तो, ती आणि ते हे शब्द वापरून लिंग ओळखता येतील। आता तुम्ही छान छान भेटकार्ड तयार करून आणायचे आहे आपण, आणि ज्यांचे वाढदिवस असतील त्यांच्या वाढदिवसाला तुम्हाला ती भेट द्यायची आहे, ठीक आहे। आता ह्याचं नाट्यीकरण ह्या गोष्टींचं करून दाखवायचं, नाटक करून दाखवायचं।